कृष्णा सगळ्यांक वापस एक पंता आईचे भजन संध्याक स्वागत करता आसा। आईचे स्पेशल एपिसोड सेशन नित्यानंद त्रयोदशी वयर आसा। नित्यानंद प्रभू नित्यानंद त्रयोदशी म्हळ्यार नित्यानंद प्रभूले आविर्भाव दिवस एपियरन्स डे तेन्ना कृष्णालोची अवतारू नित्यानंद प्रभू नवद्वीपांतू जल्लले तेन्ना आईचे हे सेशनांतू सुरवेक म्हणू येता सांची हेमा पै माताजी हांनी नित्यानंद अष्टकम म्हणटा आसाची। हाजे अर्थ शस्की हे कृष्णदास कविराज गोस्वामी हांनी रचन केलेले नित्यानंद अष्टकम। हंतु गोस्वामी नित्यानंद प्रभुले चरण कमलांतु आश्रय मक्तांची। तू केदना वार दोळेनी दृष्टि घालतकी तेदना तुगेल दोळे परमानंदार असता। तुगेल मुख पूर्णिमा पुन्वे चंद्राल समान दीप्तमान जावन सुंदर असा। समस्त दिव्य गुणाचे भंडार तू हे नित्यानंद प्रभू हाव बारंबार तुका प्रणाम करता। वसुधानी जानव प्रिय जावनसचे तू तुगेले चरण कमलारी मका आश्रय दी। मुखारी सूर्याले समान आकर्षित तुगेले कन्नाचे तुगेल गल्लारी खेळता आस। हे प्रभू मदमस्त जावनु भोवोरू तुगेल सुत्तू घुमता आस आणि तू घालल ते वनमाला अंतोले फुल्लांदुकुनु मकरंद पित्ता आसाची। हे नित्यानंद प्रभू हांव तुका पुनः पुनः प्रणाम करता। वसुधा आणि जानव प्रिय जावनशील तू तुगेल चरण कमलारी मका आश्रय दी। आजानुबाहु सुशोभित जलल तू हस्तीले दिग सोंडाळीचे चंदाईताई माक्षी घालता। हे भाई तुम्ही खई असाची म्हणून दश दिक्कांतू प्रतिध्वनी जेवचवरी होड स्वरानी अपैतना नरकवासी दुकुनु स्वर्गलोकवासिंकाई ऐकू येत आणि त्यांनी तुगेले अदम्य सौंदर्याक आकृष्ट जतांची। हे नित्यानंद प्रभू हाव बारंबार तुका प्रणाम करता। वसुधा आणि जानव प्रिय जावनसचे अष्ट तू तुगेले चरण कमलारी मका आश्रय दी। ಕೆಲವುಪಂತ परमानंदारी तू नंतना कीर्तन करतना गुडगुडताई सोलवता। तुगेल कूर्टू सिंहाले कूर्टुशे नावे डमरुशे सपूरस थई एक सुंदर नील बಣ್ಣाचे अवंगलस। केदन तू गंगा तीराक धावतकी तेदना तुगेल पाया पंदा म्हणलेले भूई गडगड येता। हे नित्यानंद प्रभू हांव तुका पुनः पुनः प्रणाम करता। वसुधा आणि जानव प्रिय जावनसची तू तुगेले चरण कमलारी मका आश्रय दी। तुवे तुगेल परमानंदाचे मोडान सगळे ब्रह्मांड भोवन सोडले। दुखी असो दलित असो कोणय असो खंयचेय पतीत असो तुगेल दयेचे प्रवाह दुकुनु चुकोचे जायना। मोवा मू सुशे भक्त तुगेल चरण कमला दुकुन येवचे अमृत पान करतांची। हे नित्यानंद प्रभू हाव तुका बारंबार प्रणाम करता। वसुधा आणि जानव प्रिय जावनसची तुगेल चरण कमलारी मका आश्रय दी। रत्न खचित जावनसचे तुगेले गग्गरी मधुर निनाद करता आणि तुगेले चरण कमला मुळांतू दोन्ही कमला फुलावरी प्रकाश दिता। चन्निनी उज्वाड तुगेले चरण कमला मुळांतू वास करूक स्वर्ग लोकादुकुनु येता आणि तुगेले नांगटा दुकुनी एक प्रकाराचे प्रकाश येता। हे नित्यानंद प्रभू हांव पुनः पुनः प्रणाम करता। वसुधा आणि जानव प्रिय जावनशील तुगेल चरण कमलारी शरण दी। तुगेल भैयान काळील नागू दूर धावून गेले। कशी सूर्य अंधकार दूर करतकी आणि कमला फुलाक
जीवन दितकी तशीची तुगेले उपस्थिती सक्कडाले पापकर्माचे भय दूर करता आणि ते पापकर्मांनी पीडित जावन आशिल्ले भूमी मातेक एक नवे जीवनाचे भरवस दिता। हे नित्यानंद प्रभू हांव पुनः पुनः तुका प्रणाम करता। वसुधा आणि जानव प्रिय जावन आशिल्ले तुगे चरण कमलारी शरण दी। तुगे सुंदर मुगुळ नगेना सक्कडचे यांका आकर्षित करता। तुवे मूर्छित जावन पडतना ते आनंदित आनंदित भाव कोणाक मनावरू जाता। तुगेल ओंटो कंपित जाता आणि केलवपंत मत्तेरी दोन्ही हात दवरून रडता। हे नित्यानंद प्रभू हांव पुनः पुनः बारंबार प्रणाम करता। वसुधा आणि जानव प्रिय जावन आशिल्ले तुगे चरण कमलारी म्हाका शरण दी म्हूण सांगून हे अष्टकांतो कृष्णदास कविराज गोस्वामी हांनी नित्यानंद प्रभू लागी मनवी करतांची प्रार्थना करतांची। हे अष्टकम संगीत सांची आमगेले प्रितीचे हेमापै माताजी वापस तांगेले इंट्रोडक्शन सांगचे गतीन तांणी आमगेले प्रति एक वैष्णव भजन सेशन आणतोय फर्स्ट तांणी म्हणून येतांची। सो माताजी स्वागत असतो तुमका। हरे कृष्णा। हरे कृष्णा। सगळ्यांक नमस्कार। बारीला ऐकून मिनिंग सांगला माताजी। नित्यानंद स्वामीक वंदन कोरनु हांव नित्यानंद अष्टकम सांगता। हे बरयला श्रीला कृष्णराज कविराज गोस्वामी यांनी। प्रेमे गुर्णिता नयन पूर्णिता चंचल मृदु गति निंदितम वदन मंडल चंद निर्मल वचन अमृत खंडितम। प्रेमे गुर्णिता नयन पूर्णिता चंचल मृदु गति निंदितम वदन मंडल चंद निर्मल वचन अमृत खंडितम। असीम गुण गणे तारिले जग जने मोहे कहे कुरु वंचितम। जयति जय वसु जानवा प्रिय देहि मे स्वपदांतिकम। जयति जय वसु जानवा प्रिय देहि मे स्वपदांतिकम। मिहिर मंडल श्रवणे कुंडल गंड मंडल डोलितम। किय निरुपम मालतीरदम अंगे अनुपम शोभितम। मधुर मधुमधे मत्त मधुकर चारु चौदिके चुंबितम। जयति जय वसु जानवा प्रिय देहि मे स्वपदांतिकम। जयति जय वसु जानवा प्रिय देहि मे स्वपदांतिकम। अजानुलंबित बाहु सुवलिता मत करिबर निंदितम। भय भया बाकी गभीर दाका करुदास दिखा भेदितम। अमर किन्नर नाग नर लोक सर्वचित सुदाशितम। जयति जय वसु जानवा प्रिय देहि मे स्वपदांतिकम। जयति जय वसु जानवा प्रिय देहि मे स्वपदांतिकम। शणे हुंकृत लंप झंप कृत मेघ निंदित गर्जितम। सिंह डमरु क्षीण कटितट नीलपत्त वस शोभितम। सोपनुध्नि तिरे सघन धाबई चरण भरे मही कंपितम। जयति जय वसु जानवा प्रिय देहि मे स्वपदांतिकम।
जयति जय वसुजानव प्रिय देहि मे स्वपदान्तिकम् अवनि मंडल प्रेमे बादल करल वधुत दाबितम् तापि दिनहीन तार्किक दुर्जन के हना बिलवंचितम् श्रीपाद पल्लवा मधुर माधुरी भजत भ्रामर सुखापितम् जयति जय वसुजानव प्रिय देहि मे स्वपदान्तिकम् जयति जय वसुजानव प्रिय देहि मे स्वपदान्तिकम् ओम निमंजिरा चारु तरलिता मधुर मधुर सुनंदितम् अतुल रातुल युगल पदतल अमल कमल सुराजितम् तेजिया मरा अभानि हिम करा निताई पदनख शोभितम् जयति जय वसुजानव प्रिय देहि मे स्वपदान्तिकम् जयति जय वसुजानव प्रिय देहि मे स्वपदान्तिकम् यहार भये कली बुजगा भागला भेला सब हर्षितम् अपना किरण जानुति मीर नाशई तैचे कमल सुराजितम् दुरिता भयेशिते अभयातुर भरतर करुणाशितम् जयति जय वसुजानव प्रिय देहि मे स्वपदान्तिकम् जयति जय वसुजानव प्रिय देहि मे स्वपदान्तिकम् ईशते हसयिते झलके दामिनी कामिनी गण मन मोहितम् सोपनु धुनि तिरे नाजन कर भवे आभनि उपरे गीतम वचन बलिते अधर कंपई बहुत लीक्षण रोडितम जयति जय वसुजानव प्रिय देहि मे स्वपदान्तिकम् जयति जय वसुजानव प्रिय देहि मे स्वपदान्तिकम् जयति जय वसुजानव प्रिय देहि मे स्वपदान्तिकम्। नित्यानंद स्वामी की जय। नित्यानंदाष्टकम की जय। जय गुरुदेव। हरे कृष्णा। हरे कृष्णा। हरी बोल. लायक कोण म्हणले, चंद कोण म्हणले. हरे कृष्णा. मस्त मस्त धन्यवाद. आणि मुखार सुनी असे सेशनाक तुम्ही भागी जाव का. हरे कृष्णा. आता नेक्स्ट कीर्तन सांगू येत असाची. एक इंट्रोडक्शनाचे अगत्य असं म्हणून दिसना जाल्यार सांगता असं. सखीचरण माताजी त्यांनी आता सांगताची क्रोध परमानंद नित्यानंद राया म्हणलेले लोचनदास ठाकूर हांनी रचन केलेले चैतन्य मंगळ बुकांतले. सखीचरण माताजी आमगेले भागवत पुराण कोंकणी टीमाक सकाळांक गोत आसा. त्यांनी मस्त पुरा प्रोग्राम्स करूक आणि करता आसाची करूक आमकां सकाळांक एक स्फूर्ती दिता आसाची की तुम्ही सकाळांनी येवका म्हणून. त्यांनी कीर्तनिया क्लासेस काढता आसाची शिकयता आसाची. माताजी हरे कृष्णा. हरे कृष्णा माताजी. स्वागत माताजी. ऑडिबल असवा वय असा. ओके. हरे कृष्णा. धन्यवाद माताजी. हरे कृष्णा सकड़ांके मिगल प्रणाम. सो आज लोचनदास ठाकूर तन्नी
विरचित केलेला आहे. चैतन्य मंगळादकून अकरोद परमानंद नित्यानंद राय म्हणाला वैष्णव भजन असंख्य ताज मुखांतर नित्यानंद प्रभु ತಂಗೆಲ್ ಗುಣಗಾನ್ ಕೊರ್ಚೆ ಏಕ ಭಾಗ್ಯ ಮಕ್ಕ ಭಾಗವತ್ ಪುರಾಣ ಕೊಂಕಣಿ ತನಿ ದಿಲ್ಲ ಮಸ್ತ್ ಧನ್ಯವಾದ. तज अर्थ अश्य स्कीम उदार जाऊन अश्य नित्यानंद प्रभू का केन्नाय कोपेन कसले म्हळ्यारी तनी परम आनंद दिव्य व्यक्तित्व तंगेल कसले अहंकार नाशी नगर पूरा तनी भोंवता आसताची अदम आणि नीच जावन आशिल्ल्या घर घरा वचून तनी मुक्त जावन उडगीर दिताके कसं उडगीर हरे कृष्ण महामंत्र तजी उडगीर मुफ्त जावन सक्कड घरा घरा वचून अदम आणि नीच जावन आशिल तंगेल घरकट जाल्यार वचून दिताके तनी मुफ्त जावन कोणा पळयल्यारी मस्त विनम्र जावन तनी तंगेल दंत एड्यांतू तृण तण दवरनु अशी विनम्र जावन तनी सगळ्यांके सांगताके दय कोरनु गौर हरीला आराधन कर्याची आणि तशी कोरनु मक्का खरेदी कर्या तुम्ही म्हणून म्हळ्यार कसं अर्थ म्हळ्यार दय कोरनु गौरांग महाप्रभुल आराधन कर्याची आणि मिगेल्या कृपाक पात्र जयाची म्हणून अशी सांगून नित्यानंद प्रभू त्यांनी ते धुळींतू ते मडस्तान घालताके म्हळ्यार धुळींत उरलताके ते कशी दिसतशिले म्हळ्यार एक भांगराचे गुड्डो धुळींतू उरलेल म्हणकी दिसतशिल तशी लोचनदास ठाकूर सांगतासच की असल एक व्यक्तित्व वैरी कोणाक प्रीती जागरणे जल्लल अनुभव नाकी त्या पापी जीव प्रयोजन नतिल्या या जनन मरणाच्या संसार चक्रांतू भ्रमण करता राखता म्हणून त्यांनी सांगता सती. सो त्याची आता भजन सांगू प्रयत्न करता. अकरोद परमानंद नित्यानंद राया अकरोध परमानंद नित्यानंद राया अभिमान शून्य नित्य नगरे बेधाया अभिमान शून्य नित्य नगरे बेधाया अकरोध परमानंद नित्यानंद राया अभिमान शून्य नित्य नगरे बेधाया अधम पतित जीवेर द्वारे द्वारे गीता हरि नाम महामंत्र दिचे न बिलाया अधम पतित जीवेर द्वारे द्वारे गीता हरि नाम महामंत्र दिचे न बिलाया अकरोद परमानंद नित्यानंद राया अभिमान शून्य नित्य नगरे बेधाया जारे देखे तारे कहे दंत तृणाधारी जारे देखे तारे कहे दंते तृणाधारी आमारे की नियाला बल गौरहारी जारे देखे तारे कहे दंते तृणाधारी हमारे की नियाला बल गौरहारी अकरोद परमानंद नित्यानंद राया अभिमान शून्य नित्य नगरे बेधाया एत बलि नित्यानंद भूमे गाड़ी जाया सोनार पर्वत जेन दुलाते लोताया एत बलि नित्यानंद भूमे गाड़ी जाया
सोनार पर्वत जेना डोलाते लोताया अकरोध परमानंद नित्यानंद राय अभिमान शून्य नित्याय नगरे वेदाया एन अवतारे जरा रती न जन्मीला लोचन बले से ही पापी एला आर गेला एन अवतारे जरा रती न जन्मीला लोचन बले से ही पापी एला आर गेला अकरोध परमानंद नित्यानंद अभिमान शून्य नित्याय नगरे वेदाया अकरोध परमानंद नित्यानंद अभिमान शून्य नित्याय नगरे वेदाया अकरोध परमानंद नित्यानंद अभिमान शून्य नित्याय नगरे वेदाया हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम राम हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम राम हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम राम हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम राम हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम राम हरे हरे अकरोध परमानंद नित्यानंद अभिमान शून्य नित्याय नगरे वेदाया श्री श्री नित्यानंद प्रभु की जय श्रील प्रभुपाद की जय हरे कृष्ण हरे कृष्ण मस्त धन्यवाद माताजी बारी चंदकोन तुम्ही सांगला वापस हांव सांगचे गती ना तुमी गेल्या चुकून आम्ही पुरा एकले शिकता आसांची तेन्ना आईचे एक नित्यानंद त्रयोदशी हे स्पेशल दिसाक तुम्ही हे एक नित्यानंद प्रभूल एक कीर्तन सांगून आमकां सगळ्यांकय धन्य जेवची वरी केले आम्ही सगळे ते एक श्रवण म्हणलेले एक भक्ती सेवेन तू भागी जेवची वरी तुम्ही केलेला का मस्त मस्त अनंत धन्यवाद हरे कृष्ण आता नेक्स्ट अनेक कीर्तन ऐकूया आम्ही हे कीर्तन सांगू येता सांची रश्मी भट माताजी आणि भक्ती विनोद ठाकूर रचन केलेले नादिया गोद्रुमे नित्यानंद महाजन म्हणलेले कीर्तन सांगू येता सांची हरे कृष्ण ऑडिबल नाउ माताजी जला ಸ್ವಲ್ಪ डिस्टर्बेंस कीची हरे कृष्ण डिस्टर्बेंस ಸ್ವಲ್ಪ हरे कृष्ण भक्ती विनोद ठाकूर रचन केले गीतावली दक्कून सांगता नदिया गोत्र मे नित्यानंद महाजन तांगेले तशी
पद्य नदिया गोद अर्थशास्त्री नदिया गोदमांतू महान भगवंत नित्यानंद स्वामी अमृतसरले बद्ध जीवांक खातीर पवित्र नामाचे व्यापार करता आसाची तशी गौरांगले आदेशांनी हांव तुमगे लेगी 3 विनंती करता ते कसल म्हळ्यारी कृष्णाले जप कराची कृष्णाले पूजन कराची आणि कृष्णा बग्गे प्रचार कराची म्हणून सांगून अपराधदಕ್ಕೂನು मुक्त जावचेक जागृत कृष्णा तू आवसू आणि बापूसू कृष्णा तू आमगेले जीवनाचे संपत्तू पुरा पाप काम सोडू तुमगेले लौकिक कर्तव्य केवल भगवंत कृष्णाक संबंधित मात्र करता कृष्णाले पवित्र नाम जोर जोर जाऊन सांगचे निमित्त विंगड आत्माक सहानुभूत दाखोचे पुराधर्माचे सार म्हणून सांगता आसाची नित्यानंद महाजन पतियाचे नामहत जीवेरा कारण नदिया गोद्र में नित्यानंद महाजन पतियाचे नामहत जीवेरा कारण नदिया गोद्र में नित्यानंद महाजन पतियाचे नामहत जीवेरा कारण श्रद्धावंजन हे श्रद्धावंजन हे श्रद्धावंजन हे श्रद्धावंजन हे पतियाचे नामहत जीवेरा कारण पतियाचे नामहत जीवेरा कारण नदिया गोद्र में नित्यानंद महाजन पतियाचे नामहत जीवेरा कारण प्रभु राजाया जया बाई मागी भिक्षा प्रभु राजा भाई मागी भिक्षा बोलो कृष्णा भजो कृष्णा करो कृष्ण शिक्षा बोलो कृष्णा भजो कृष्णा करो कृष्ण शिक्षा नदिया गोद्र में नित्यानंद महाजन पतियाचे नामहत जीवेरा कारण नदिया गोद्र में नित्यानंद महाजन पतियाचे नामहत जीवेरा कारण अपाराध शून्य होय लोह कृष्ण नाम अपराध शून्य होय लोह कृष्ण नाम कृष्ण माता कृष्ण पिता कृष्ण धन प्राण कृष्ण माता कृष्ण पिता कृष्ण धन प्राण नदिया गोद्र में नित्यानंद महाजन पतियाचे नामहत जीवेरा कारण नदिया कृष्णेरा संसार को चाड़िया नाचार कृष्णेरा संसार को चाड़िया नाचार जीवे दोया कृष्ण नाम सर्वधर्म सार जीवे दोया कृष्ण नाम सर्वधर्म सार नदिया गोद्र में नित्यानंद महाजन पतियाचे नामहत जीवेरा कारण नदिया गोद्र में नित्यानंद महाजन पतियाचे नामहत जीवेरा जीवेरा कारण हरे कृष्ण माताजी ऐक पडतं हरे कृष्ण
धन्यवाद रश्मीलोट माताजी. चंदकोन म्हणले तुम्ही आणि मुखार सोनी म्हण का रिक्वेस्ट करता असं विंगड खंयचे पद एकक पद आम्ही ऐकताना वैष्णव भजन आमकां ಸ್ವಲ್ಪ फेमिलियर जावन येता. तशी मुखार सोनी येऊ का वापस तुमगेला सांगचे करना तुम्ही एक कॉर्डिनेटरची शोचे या सेशनाचे ते देखून जेलारी एक फॉर्मॅलिटी म्हणून असणं. थँक्यू व्हेरी मच. धन्यवाद. आता नेक्स्ट सांगता सांचे आईचे सेशन खाली नित्यानंद त्रयोदशी मात नाही आमगेले देवालय अवतार जावन असचे वराह देवालय द्वादशी वराह द्वादशी वय तेन्ना आत्ता सांगू येता असाची दशावतार स्तोत्र सांगूक येता असांची प्रथम शेणय आणि लोकेश शेणय हंगेले सुपुत्र. हरे कृष्णा. स्वागत असं प्रथम. हरे कृष्ण. ऐकत माताजी वय ऐकता. हरे कृष्ण. प्रलय पयोधि जले धृतवानसि वेदम् वीतवहित्र चरित्रमकेदम् केशवधृता मीन शरीरा जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय जगदीश हरे. क्षीत्रिय विपुलतरे तिष्ठति तव पृष्ठे धरणिधरणगिन चक्रगरिष्ठे केशवधृता कूर्मशरीरा जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय जगदीश हरे. वसति दशरथ शिखरे धरणी तव लग्ना शशिनि कलंक कलेव निमग्ना केशवधृता सुकर रूपा जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय जगदीश हरे. तव कर कमल वरेण कामधुक शृङ्गम् दलित हिरण्यकशिपु तनुभृङ्गम् केशवधृता नरहरि रूपा जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय जगदीश हरे. चलयसि विक्रमणे बलिमद्भुत वामना वदन कटीरजनित जन पावना केशवधृता वामन रूपा जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय जगदीश हरे. क्षत्रिय रुधिरमये जगत अपगत पापम् स्नपयसि पयसि मे समित भवतापम् केशवधृता भृगुपति रूपा जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय जगदीश हरे. वितरसि दिक्षुरणे दिक्पति कमनीयम् दशमुखमौलिबलिं रमणीयम् केशवधृता रामशरीरा जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय जगदीश हरे. वह शिवपुषि विशदे वसनं जलदाभम् हलहति भीतिमिलितनभयाभम् केशवधृता हलधर रूपा जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय जगदीश हरे. निन्दसि यज्ञविदेर् अहह श्रुतिजातम्
सदय हृदय दर्शित पशुघातम् केशवधृता बुद्ध शरीरा जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय जगदीश हरे म्लेच्छनिमहमिदरे कलयसि करवालम् धूमकेतुमिव अपि करालम् केशवधृता कल्किशरीरा जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय जगदीश हरे श्री जय देव कवेरिदमुदितमुदारम् शृणु सुखदं सुपदं भवसारम् केशवधृता दासविदरूपा जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय जगदीश हरे वेदान् उद्धरते जगन्ति वहते भूगोलम् उद्बिभरते दैत्यं धारयते बलिं चलयते क्षित्राय क्षायं कुर्वते पौलस्त्यां जयते हलं कलयते कारुण्यम् आतन्वते म्लेच्छन् मुच्यते दशाकृति कृते कृष्णाय तुभ्यं नमः। हरे कृष्ण। हरे कृष्ण। हरे कृष्ण। ये दशावतार स्तोत्र जयदेव गोस्वामीना अन्नी बरलेले गीता गोविंद म्हणून बुक अंतस अंतू देवाले 10 अवताराचे एक्सप्लेन केलेले सर. फर्स्ट मत्स्यावतार ಬಗ್ಗೆ मत्स्यावतार अंतू कसं सांगला म्हणल्यार देवाना ते प्रलय येताना ते वेद रक्षण करू खातीर देवान एक व्हडले मत्स्याचे अवतार रूप घेवन एक बोट वरी एक व्हडले बोट आशिल्ले त्या बोटाक तांडून देवान ते उद्धार केले म्हणून सांगितले सर. आणि दोन्हीचे अवतार ಕೂರ್ಮಾವತಾರಂತೂ ಸಮುದ್ರ ಮತ್ತೊಂದವಚಿ ಒಳರಿ ಮಂದಾರ ಪರ್ವತ ಒಳ್ಳೆ ಮಂದಾರ ಪರ್ವತ ದೇವಾನ ತಗೆಲೆ फाटी वैर दोरनु ते समुद्र मंथनाक हेल्प केले म्हणून सांगितले. तितले ते कितले जड आशिल्ले म्हळ्यार ते देवाल ते तितले व्हड ताजी फाटी वैर समेत ते एक मार्क आयले स्कॅर आयले म्हणून सांगितले. मागीर जे अवतारू वरावतारांतू हिरण्याक्षन भूदेवीक घेवन ते गर्भोदक वशियनांतू दवर आसतना देवान वराह अवतार घेवन ते वचून ते दाड्यांतू भूमीक उकोण धरले. तशी ते कशें अशें म्हळ्यार ते एक ते सीन एक चंद्रारांतू एक कल कशी दिसता की आमकां हांगा दुखून पळयतना तशी आशिल्ले ते भूमीक देवान वराह अवतार उकोण धरलेले. नेक्स्ट नरसिंह अवतार हे पद सगळ्यांक फेवरेट नरसिंह प्रणाम म्हणतात हे. अंतू कसं सांगला म्हळ्यार कशी आम्ही एक आमगेले नंगटांतू ते मूस एक सारा मूस असले ते कशी ते मूस ते पीस पीस करून उडयत तशी देवान ते तगेले त्या नंगटांतू ते हिरण्यकशिपूले ते पोट अशी शिगूण ते पुरा पीस पीस करून गेले. तनु भृंगाम एक भृंगावरी म्हणजे एक मुसावरी करून गेले म्हणून सांगितले सर. नेक्स्ट अवतारांतू वामन अवतारांतू देवान ते बलीक तीन पाद तीन हेज्जे तितले दान घेवचे वरी ताका एक ट्रिक करून ते कशी ते बलीक उद्धार केले. तशी तेची वामन अवतारांतूची देवाले पायाचे नंगटा दुखून ते गंगा नदी आयले सर. नेक्स्ट अवतार परशुराम एक भृगुपती अवतार. अंतू आमकां पुरा गोतशिल्ले काणीची ताणे तगेले ते आमकां क्षत्रियांक पुरा एक कसले तांकां पुरा नाश करून त्या क्षत्रियाचे म्हळ्यार क्षत्रिय म्हळ्यार कोण एक धर्मांत नाचिकी तांकां पुरा तांणी वध करून त्या रक्तांतूची त्या क्षत्रिय रक्तांतू त्या भूमीक न्हाणयले म्हणून सांगिल्ले. मागीर रामा अवतार
तंतु राम रावण युद्ध अंतु रामान लंके वचुनु ते रावणक तक रावण दीश मारनु तगे धा मत्ते काणु धा दिक्काक ताने ऑफर केलस म्हणून सांगितलं. नेक्स्ट बलराम अवतार अंतु अंतु अगर कृष्णाला अन्न जावन येईल सर अंतु अंतु देवाक दवे शरीर आणि एक मोडाचे क्लाउडाचे कलर ब्लू कलराचे ड्रेस घालून आणि हलदर म्हणजे नेगरू म्हणतात त्या दोरनु देव येईल असं बलराम अवतारांचे. नेक्स्ट अवतार बुद्ध अवतार अंतु देवाक यज्ञ अंतु दवचे प्राणी हिंसिदव एके जनांगेर कष्ट पडून मस्त बेजार झाले असं. नेक्स्ट लास्ट अवतार कल्की अवतार अंतु ये कलियुगाचे एंड येवचे अवतार हंतु देव एक धूमकेतुवर येता म्हणजे त्या रेटिंग धूमकेतुवर एक सोर्ड घेऊन येता एक मस्त एक टेरिफाइंग सोर्ड घेऊन येता देव आणि कोण विकट जन असायची कोण अधर्म असताची लेच असेल त्यांना पुरा देव नाश करता म्हणून सांगितलं असं. तशी हे जयदेव गोस्वामीनं बरलेले ये दशावतार स्तोत्र अंतु ये आमकां वजलेरी आमकां हॅपीनेस मेळटा आणि आमकां मस्त पुण्य मेळटा आणि मस्त आशीर्वाद मेळटा. हे कलियुगांतू हे एक एक्सलंट थिंग म्हणून सांगितलं असं. हरे कृष्ण. हरे कृष्णा. हरे बोल. प्रथम शनाय चला चंदुकोन सांगले रे बारी चंद जला सांगिले दशावतार स्तोत्र इतले होड असत त्याला रे चंदुकोर्न कसला इचुकी नतिले स्पष्ट जाऊन सांगला. लास्ट ते जे फलश्रुती सांगताना सांचे चुकीले प्रभुजी तुम्ही ताका हेल्प केले लायजले की पळयतल्यांक वय आमगे चेरडू आमकां आमी तिजविला रे सानस्तना तिजवितंते होड जातन तांनी करेक्ट जावन येतांची आणि मस्त धन्यवाद प्रभुजी तुमकां म्हळ्यार साधारण हांव लास्ट हंतूय सांगून अशें रिक्वेस्ट केला आशिल्लें की माताजी सरची चड वैष्णव भजनां येता आसाची तेन्ना प्रभुजी सानी आयलारी ते एक मिक्सड हेज येतना पळयतल्यांकय आयकतल्यांकय पुरो एक कर्ण मनोहर जावन येता म्हूण सांगून तेन्ना हे एक अवकाश तुम्ही आमकां दिल्ल्याक मस्त धन्यवाद. आणि प्रथम शनೈ सान चेरडुवांगेले एपिसोड असता आमगेले सेशन्स असता त्या वेळार भागी जावका देवा ताका सांग्याची ओके मत तो एक अर्लियर आशिला टाइम मॅनेज करताना ओके जायत जाते जाला रे टाइम मेळतना थर्सडेस असता त्यांचे दिवस ताका एक पार्टिसिपेट करू सांगे रिक्वेस्ट करता सांची. हरे कृष्ण. हरे कृष्ण. नेक्स्ट कीर्तन सांगू येता सांची माधव चरण दास प्रभुजी हांनी नरोत्तम दास ठाकूरान रचन केलेले प्रार्थना बुकांतुले धन मोर नित्यानंद पती मोर गौरचंद्रा म्हणलेले कीर्तन सांगू येता सांची. हरे कृष्णा प्रभुजी स्वागत आसा तुमका आयचे सेशनाक. हरे कृष्णा. हरे कृष्णा. आयचे हे भजन नरोत्तम दास ठाकूरान बरयल्ले आसा आणि नरोत्तम दास ठाकूर सांगताच की आमगेले वैष्णव आमगेले एक फॅमिली उरका आणि तांगेले संघान तुरनो आम्ही भक्ती मार्गांतू बल प्राप्त करच्याक शकताची आणि तांगेल संघांत आम्ही वृंदावन वास केलेले अनुभव पावताची अनुभव करताची म्हणून हे भजनांतू सुंदर भजन बरयल्लें आसा. हांगा नरोत्तम दास ठाकूर सांगताच की मिगिल धन नित्यानंद महाप्रभू आसाचे आणि गौरचंद्र मिगिले स्वान आसाचे. श्री श्री राधाकृष्ण युगल किशोर मिगिले प्राण अद्वैत आचार्य मिगिले बल आणि गदाधर मिगिल पंडित मिगिले कुल आणि नरहरी सरकार मिगिले विलास स्थान आसाची म्हाका आनंद दिताले. वैष्णवाल चरण रज धूळी
हे चरण धुळींतू स्नान करून हा आनंदाचा अनुभव करता असा वैष्णवाला नाव मगेले दर्पण असा हाव अशी निष्कर्ष काढत की भक्ती रसाचे आस्वादन करचाक श्रीमद भागवत सर्वश्रेष्ठ साधन असा वैष्णवाल उष्टे प्रसाद अंतू मिगेल पूर्ण निष्ठ असा आणि हाव वैष्णवाल नाव ऐकून प्रसन्न जाता श्री नरोत्तमदास ठाकूर मुखार सांगताच की वृंदावनाचे चबुतारा मारी रास नृत्य करचे भगवंताना आणि राधाराणीना आणि तांगिरे बरोबरचे सखी लोकांना रास नृत्य करचे जाग चबुतारा थई मिगेल मन फिरता उरता म्हणंगा नरोत्तमदास ठाकूर सांगताच हंगा आम्ही पळू येतो चैतन्य चरितामृतांतू बरेले हे तीन बल वैष्णव पद धूळी आणि पद रज हे तीन आणि पद जल हे तीन भक्तींतू आमका मुखारचाक एक बल मेळता हाजेना म्हणंगा तन सांगताच आता मी सांगितले भजन ऐकूया धन मोरा नित्यानंद पति मोर गौरचंद्र धन मोरा नित्यानंद पति मोर गौरचंद्र प्राण मोरा युगल किशोर प्राण मोरा युगल किशोर अद्वैत आचार्य बाल गदाधर मोर कुल अद्वैत आचार्य बाल गदाधर मोर कुल नर हरि विलसी मोर धन मोरा नित्यानंद पति मोर गौरचंद्र प्राण मोरा युगल किशोर धन मोरा नित्यानंद वैष्णवेर पद धूली ताहे मोर स्नान केली वैष्णवेर पद धूली ताहे मोर स्नान केली तर्पण मोरा वैष्णवेर नामा धन मोरा नित्यानंद पति मोर गौरचंद्र प्राण मोरा युगल किशोर धन मोरा नित्यानंद विचार कोरिया माने भक्ति रसे आस्वादने विचार कोरिया माने भक्ति रसे आस्वादने मध्यस्थ श्री भागवत पुराणा धन मोरा नित्यानंद पति मोर गौरचंद्र प्राण मोरा युगल किशोर धन मोरा नित्यानंद वैष्णवेर उच्चिष्ट ताहे मोर मन निष्ठ वैष्णवेर उच्चिष्ट ताहे मोर मन निष्ठ वैष्णवेरा नामे ते उल्लास धन मोरा नित्यानंद पति मोर गौरचंद्र प्राण मोरा युगल किशोर धन मोरा नित्यानंद
वृंदावने च भूतारा ताहे मोर मन घेरा वृंदावने च भूतारा ताहे मोर मन घेरा काहे दीना नरोत्तम दास धन मोरा नित्यानंद पति मोर गौरचंद्र प्राण मोर युगल किशोर धन मोरा नित्यानंद हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्णा. हरी बोल हरी बोल हरी बोल. प्रभूजी इतले भक्ती सांगले जेवण सांगले की आम्ही तुम्ही त्या सांगेले स्पष्ट अर्थ सांगेल देखून आमक ताजे ते एक प्रति एक लाईनाचे करेक्ट जावन आमका मन आंगेले ना म्हणजे रे मागीर सांगता ना ते लाईन तशी आशिल काय म्हणून दिसतशिला फर्स्ट सांगेल देखून ते करेक्ट जावन आमक एक तितले एक कसं लयबद्ध जावन की मस्त गोत ना सांगू ज्याला रे सांगता असं ते एक आम्ही तंतूची मग्न जाऊन बसलींची मस्त धन्यवाद. हरे कृष्णा प्रभूजी मस्त धन्यवाद. आणि मुखार सुनी तुम्ही येऊ का आणि मुखार सुनी तुम्ही आमका असलेची इथले लायक जाऊन भक्ती सांगता जाऊन असे कीर्तनचं ऐकूचे भाग्य देऊ का तुमगे मुखारा आणि ऐकूच्या आम्ही पुरा राखून बसतांची केदन वैष्णव भजन येता प्रभूजी केदन एक कीर्तन सांगतांची मग ऐकूच्या आम्ही राखून बसतांची. हरे कृष्णा. मस्त धन्यवाद. हरे कृष्ण. आता नेक्स्ट नरोत्तम दास ठाकूरांची रचन केलेले प्रार्थना बुकांतुले कीर्तन सांगूक येता सांची श्रीकृष्ण चैतन्य प्रभू दया करो मोरे म्हणल्यार कीर्तन सांगू येता सांची शिल्पा हेगडे माताजी. हरे कृष्णा. स्वागत अस माताजी. हरे कृष्ण माताजी. नरोत्तम दास ठाकूरान रचित केलेले श्रीकृष्ण चैतन्य प्रभू दया करो मोरे या भजन प्रार्थना म्हणून पुस्तकांत आसा. या भजनेचो अर्थ अशें आसा मिगेल प्रितीची चैतन्य महाप्रभू दय कोरून म्हाका करूण करी इत्या म्हणल्यार 3 लोकांतू तुगेल भगवंता पशी चड करुणामयी कोण आसा तशीची मुखार सांगताची तुगेल अवतार या संसारांतू नियमा प्रकार आसा. पतितात्माक मोक्ष घेवचे खातीर आसा. हांव व्हड पतितात्म जावन आशिल्ले निमित्त मिगेल हक्कू सुरेख तशी मुखार सोनू सांगताची नित्यानंद प्रभू सदा आध्यात्मिक आनंदार आसताची. त्या निमित्त हांव तुगेल आयला. म्हाका मस्त अतृप्ती आसा. तुगेल दय दृष्टीन हांव संतोष पावता. सीतापती जावन आशिल्ली तूं मस्त करुणामयी तशी तद्निमित्त मिगेल वैरी करून दाखे. हाजेन स्वाभाविक जावन आशिल्ले चैतन्य महाप्रभू आनी नित्यानंद महाप्रभू मिगेल वैरी दय करताची. चैतन्य महाप्रभूले आप्त कार्यदर्शी जावन आशिल्ले स्वरूप दामोदर दास आनी स षडगोस्वामी आनी तशीची लोकनाथ गोस्वामी आनी मिगेल प्रितीचे आध्यात्मिक गुरु नरोत्तम दास तुमगेला हांव करून मागता. षडगोस्वामी हांगेले उत्तराधिकारी जावन आशिल्ले श्रीनिवास आचार्य दय कोरून मिगेल वैरी करून करी आनी नरोत्तम दास ठाकूर हांनी सदा रामचंद्र चक्रवर्तीले संग इच्छ पावता आशिल्ले. श्री कृष्ण चैतन्य प्रभु दया करो मोरी तोमा बिना के दयालु जगत संसारी पतित पावन हेतु तव अवतार मौसम पतित प्रभु ना पाई बेयार हा हा
प्रभु नित्यानंद प्रेमानंद सुखी कृपा बलो खना कोरो आमी बोरो दुखी दया करो सीतापति अद्वैत गोसाई तव कृपा भले पाई चैतन्य निताई हा स्वरूप सनातन रूप रघुनाथ बट जुग श्री जीव प्रभु लोकनाथ दया करो श्री आचार्य प्रभु श्रीनिवास रामचंद्र संग नरोत्तम दास श्री कृष्ण चैतन्य प्रभु दया करो मोरे तोमा बिना के दयालु जगत संसारी हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे जय गौर निताय गौर निताय गौर निताय जय गौर निताय जय प्रभुपद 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 जय प्रभुपद नित्य गौर हरि बोल हरि बोल हरि बोल नित्य गौर हरि बोल हरे कृष्णा हरे कृष्णा हरी बोल शिल्पा हेगडे माताजी मस्त धन्यवाद बारी तुमगेले मधुर स्वरानी बारी चंद कोण सांगला निम करसोने येऊ का हाजी पुढे सांगील तुम्ही एकापशी एक लायक कीर्तनचा ऐकूचे एक भाग्य आमक मिळला आणि मुखार सुने तुम्ही तसं एक भाग्य आमक दिव का म्हणून सांगून निमगून घेता हरे कृष्णा आता आईचे आजी स्पेशल दिवस म्हणून म्हणताची आईच्या मुंगेले स्पेशल सेशन केला म्हळ्यार त्रयोदशी नित्यानंद त्रयोदशी वराह द्वादशी तशी आता नित्यानंद प्रभूले कीर्तन आम्ही वैरस्य कीर्तन आम्ही ऐकता आयलींची नेक्स्ट आणि एक स्पेशल डे आसा आजी म्हळ्यार म्हणू येता सांजी नेक्स्ट आमगेले कीर्तन सांगू येवचे हे भागवत पुराण कोंकणी म्हणलेले एक प्लॅटफॉर्म आमका रचन कोरनो म्हळ्यार तांचो मेन रुवारी मेन जन म्हण येता ते देवाल एक कृप एकांची करका जाल्यार देवाल कृप ना तिल कसले जायना त्यारी आमका सक्कडांकय पतीत जावन आसता आमका सक्कडांकय एक भागवत पुराण कोंकणी म्हणलेले एक सत्य मूळ आणतो कशी कृष्णान गोवर्धन पर्वत तागेले बोटात दौरनो सक्क वृंदावन वासिंक ताजी मूळ आणतो ಒಟ್ಟು केली तशीची आता मुरलीधर चरण प्रभुजी आमच्या सक्कडांकय एक भागवत पुराण कोंकणी म्हणलेली एक प्लॅटफॉर्म आणतो ಒಟ್ಟು कोरनो सदै म्हणल म्हणके एक प्रोग्राम जाता सवाराक 6 दिवस आम्ही प्रोग्राम ऐकता आसांची करता आसांची भागी जाता आसांची आमगेले ಸ್ವಲ್ಪ पापकर्म कसले आस म्हूण जाल्यार उणी जाता आसा म्हळ्यार पूर्ण विश्वास आसा आजी तांगेले स्पेशल डे म्हळ्यार तांगेले वेडिंग एनिवर्सरी हांव तांकां स्वागत करता आसा तांकां देव मुखार सोने अशीची एक कसले मुखार सुने सुमार वर्स ಒಟ್ಟುचे सखीचरण माताजी आणि तन्नी राधिका
आणि फुल एक फॅमिली त्यांनी लायक करून कृष्णाल सेवा करता आसांची आमकां सगळ्यांक त्या सेवेन तूं भागी जेवचे एक अवकाश दिता आसांची सो आमी हरे कृष्णा महामंत्र म्हणून तांकां हे सेशनाक स्वागत करया. प्रभुजी स्वागत आस तुमकां हे सेशनाक. तुमगेले मुखार विंदांनी आजी आम्ही एक कीर्तन ऐकूचे एक भाग्य आमकां मेळ्ळा. केदनाय आमगेलकारान प्रोग्राम करचे आमगेलकारान म्हळ्यार म्हणोचे तशी पुरो केले. आजी तुम्ही जी आमकां ते एक ऐकूचे एक भाग्य दिता आसांची. सो हरे कृष्णा म्हणून सांगून आम्ही तुमचं स्वागत करता आसांची. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्णा प्रभुजी. हरे कृष्णा माताजी. मस्त मस्त धन्यवाद. गुरु चरणारविंद नमस्कार करून इस ग्रेस राधा कुंड प्रभुजीला अनुग्रह घेऊन गेल मालगड जावनाशी पाचशी बाप्पा बेसन असायची. मस्त मालगड त्यांनी असायची, रिलेटिव्स असायची आणि मस्त बांधवा त्यांनी बघता त्यांनी असायची. त्यांगेल पुरा आशीर्वादाना प्रयत्न करता कीर्तन संघचे मिगले कसले प्रयत्न मात्र म्हाका कीर्तन संघ भारी कष्ट जाता जाल्यार प्रयत्न करता. वृंदावन दास ठाकूर तांगेले अति सुंदर जावन आशिल्ले हे भजन अशी अर्थस की नित्यानंद विषयारी जय जयकार करता आसा त्यांनी. आणि फर्स्ट कसं सांगता म्हणल्यार या नित्यानंदूची बलराम म्हणून सांगता आसाची आणि त्यांनी दोन्ही हातूय एद्राक कोरून पूरा पापी जनाक कशी पुणी कोरून कृष्ण भावनामृतांत हाडूक पळयताची म्हणून सुरवेचे चरण सांगता आसा. दोन्ही चरणांत कसं सांगताची म्हळ्यार तांगेले गदगद जावन आशिल्ले तांगेले उतरान अति सुंदर कसले नेक्टर वॉयसान त्यांनी पुरा जनाक कृष्ण प्रेम दिवचे गौरांग प्रेम दिवचे प्रयत्न करता आसाची. आणि तांगेले नयन केदनाय तेता भंवर कशी तेता फुल्ला लागी वता, सुवर्ण फुल्ला लागी पद्म फुल्ला वता तशीची तांगेले नयन खई आसाची. जे भक्ता त्यांनी नाल्यार खई आसाची पापी तांकां भक्त करचे प्रयत्न करता आसाची. तशीची चारी चरणांत सांगता आसाची त्यांनी मुख्य जावन आशिल्ले कृपा दिवची मनी व्यक्ती त्यांनी नित्यानंद प्रभू. आणि खई कष्ट आस की तांकां पुरा अति सुंदर जावन आशिल्ले हरिनामाचे सोर गान सोडताची गळ्याक. आणि ते सोर एकले गान सोडताची ते सोर थंय सरना. अपास ते सोर घेवन विंगड सोर घेवन विंगड जनाक गळे घालूक प्रयत्न करताची. कोण पापी आस की नाजाल्यार कोण एदुरुलेत की तांकां पुरा कशी पूण तांगेले स्वभाव त्यांनी कशी पुणी कोरून चेंज करूंक पळयताची. तुम्ही जगाय मध्ये आयकून पळोवन आसका. तशीची कशी पापी लोक आस की तांकां पुरा कृष्ण अति तीव्र जावन आशिल्ले कृष्ण प्रेम दिवचे प्रयत्न करता आसाची. आणि त्यांनी सुरवेर अकरवानंद परमानंदान सांगिल्ली संची चरणांत सांगता आसाची त्यांनी ओ गौरंगा म्हण सांगून नेलान तू रोवण तांगेले पुरा देह तांगेले अश्रू पोवण नेलान तू लोळता आसाची, मडस्थान घालता आसाची. आणि सत्ता चरणांत सांगतास कसं म्हळ्यार वृंदावन दास ठाकूर त्यांनी मिगेल हृदयांत म्हाका अशी दिसतास की हे नित्यानंद प्रभू अति सुंदर जावन आशिल्ले एक सुवर्ण सुमेरू पर्वतावरी मेलारी लोळता आसा म्हणून सांगून सत्ता चरण हांगा कैद करता आसाची वृंदावन दास ठाकूर. आनी तूं तांगेले मूड पळयत आमकां कशी अर्थ दिला म्हणून. आता भजन सांगूक प्रयत्न करता आसता. जय जय नित्यानंद रोहिणी कुमार पतित उद्धार लागी सुबाहु पसार गद गद माधुर मधुरादि बोल
परे देखे गारे प्रेमे तरी दियको जय जय नित्यानंद रोहिणी कुमार पतित उद्धारा लागी सुबाहु पसार जगमगलोचन कोराए निरंतर सोनारे कमले विराए ब्रह्मा दयार ठाकुरा निताय पर दुख जा हरि नाम माला गंती दिल जाने जा जय जय नित्यानंद रोहिणी कुमार पतित उद्धार लागी सुबाहु पसार पापी पाषंडीयत करिया धल तिनाही न जाने कैला प्रेमा भीतर आहारे गौरंगा बोली पदे भूमि तले शरीरा बिजिला नेताय नयने रगा जय जय नित्यानंद रोहिणी कुमार पतित उद्धार लागी सुबाहु पसार वृंदावन दास माने विचारी तरणी उपारे की बात सुमेरु पड़ी जय जय नित्यानंद रोहिणी कुमार पतित उद्धार लागी सुबाहु पसार जय जय नित्यानंद रोहिणी कुमार पतित उद्धार लागी सुबाहु पसार जय जय नित्यानंद रोहिणी कुमार पतित उद्धार लागी सुबाहु पसार हरे कृष्ण अस्त धन्यवाद असले अवसर दिल्ले भजन संचय हरे कृष्ण हरी बोल धन्यवाद आम्ही त्या सांगता सांची प्रभुजी की आता एनिवर्सरी बर्थडे पुरा म्हणल्यार केक कट करून सकडे वांटी तांची सगळ्यांके वांटले म्हणून जाल्यार ते एक व्हड विषय जाल्यार पार्टी केले तशी जाल्यार आज जी वैष्णव भजन सेशनांतू तुम्ही बायल म्हणून तुम्ही प्रभुजीना माताजीना इतली चंद करून कृष्णाले नित्यानंद प्रभू कृष्णाले भजन म्हणून ते भजनेचे ते सेवे तुम्ही करून तांचो नवविध भक्तीन तुले श्रवण म्हणलेले एक भक्ती रूपारी आमक ताजे ऐकूचे जे भाग्य तुम्ही दिले त्यांची एक होड आम्ही तुमका आभारी जावन आसांची की तुम्ही इतली चंद करून दोग जणांनी चंद करून सांगले आणि नेक्स्ट राधिका सांगू येता असं तुम्ही फुल फॅमिली इतली चंदायनी तुम्ही आमक सगळ्यांक एक कृष्णाले भक्ती येवची तशी तुम्ही प्रयत्न केला तुमच्या प्रयत्नांतू मस्त तुम्ही सफल झाली
आणि मुखारसून एक तुमगेले प्रति एक विषयांतू सफलत मेळो म्हूण सांगून आम्ही कृष्णा लागी मागता आसांची आमकां सगळ्यांक मस्त खुशी जाता असं की तुम्ही आणि मुखारसून अशीच आमकां सगळ्यांक एक सन चान्स जाला रे दिवन एक कशी सांगता म्हणून म्हाका गोतना कसलेय चुकी जाला जाल्यार हांव माफी मागता तुमगे सगळ्या लागी म्हळ्यार खुशी जाता असं आयचे दिसाक म्हळ्यार ते करेक्ट जावन वैष्णव भजनाचे एक सेशन येयले तुम्ही सगळे म्हणतांची म्हणून म्हणताना एक खुशी जाले कशी केक आणि वाटून पार्टी करून नांची वरी तशी आम्ही कृष्णाला भक्ती रसांतो ते एक मधुर अमृत पान केलं तितले खुश जाता असं हरे कृष्णा हरे कृष्णा हरे कृष्णा कदाचित स्क्रीन अरे का म्हणून घेत असा सगळ्यांनी स्क्रीन अरे दिसू का मॅरेज एनिव्हर्सरी म्हणून सांगून तावळी सांगून पापा आशीर्वाद देऊन गेलेला आता कोण सगळं तेगे भाई स्क्रीनर दिशा ती महेश हांगा निदात म्हणताना हांगा बैस म्हणला बडा आशीर्वाद दिया आनी निदाच्या बस भायर सरलें हांव तावळ तुकून म्हणला आज तांकां तेगे ओटू पळोवन एक वेळा आमी एक आशीर्वाद दिवन इतली तुमी इतली केलेलें आसा आमगेल सगळ्याक एक नमुने एक आउटलेट मेळटा कितली संतोष जाता म्हळ्यार तुमगेल तेग जाणा ओटू पळयतना भारी संतोष दिसता असं देव अशी बरें करून कितली वर्स जाले मॅरेज एनिव्हर्सरी 19 years जाल्ले पाहिजे 15 तुमगेल 15 आमगेल 50th म्हण पयर गोल्डन जुबली म्हण केलें तनी तशीच हें कोरून मॅरेज एनिव्हर्सरीची आता तुमगेल 15 पळय जाले 19 जाले व्हेरी गुड नेक्स्ट इयर 20th जाता भारी संतोष आहे तुम्ही तेगे कोरून राधिक ताय कितली इंटरेस्ट पुरा सांगता हें करता पार्टिसिपेट रियली ग्रेट तुम्ही तुमची मी आम्ही इतली जणांनी येऊन आता सेरूच तशें जालें आमगेले सकयल कितें किन्न म्हण येता पुरा रिलेटिव्स जावं पुरा गुत्तशिली जन कितली जणांना ते येऊन सेरून आमकां सगळ्या एक इस्कॉन हाडून आमकां लायक एक नमुन्याचे एक लायक वाटेर भरता आसा तुम्ही आमगेले लाईफ एक हॅपी जावं तशी हे ओल्ड एज आरे एक नमुने आम्ही कंप्लीट देवाल वयर भक्ती आता कशें केल्यार कृष्ण राखता म्हण सांग कृष्णाला ध्यान केल्यार कृष्ण बदा फुडतुकून कृष्णा वयर भक्त आसा जाल्यार आतां आनीकय चड जाला तुमगेले तेका मागीर ते एक सर्व अर्पण करून एक नमुन्याचे तितले नमुने बिजी शेड्यूलान तुमी इतली करची पडयतना रियली ए लेसन फॉर एवरीबडी टाइम ना आमकां टाइम ना आमी बिजी असतो ते आमकां कसलें करूं जायना म्हण सकयल जनान सांगतना तुमकां पळोवन तांणी शिका इतले तुम्ही करता ते स्वाम्याक आपोवन धरल्या की हे कोण की तांकां जावका जाल्यार आतिथ्य कोरून तांची घरान सेव कोरून तांगेल घरान प्रवचन पुरा करयता ते त्यांची देव तुमकां बरें करो कृष्णाल केन्नाय आसता देवा दयेन धन्यवाद बच्चे धन्यवाद बाप्पा हरे कृष्णा ತಿಂತೆ ಜಡವಂಕೈ ಮುಂಡಂಕಲ್ಲ ಕೃಷ್ಣ ಗುರುವಾಯರಂತು ಗುರುವಾಯರ್ ಕೃಷ್ಣ ಕೃಷ್ಣ ಅಂತೂ ಅಮ್ಮ ಅನ್ನಪ್ರಾಶಕ್ಕೆಲ್ಲ ಪಳಂತು ಜನಕ್ಕೆ आम्ही पुर्तुकून कृष्णाल भक्त उडुपी कृष्ण मागीर गुरुवायर कृष्ण आमकां पुर्तुकून कृष्ण पालघाट आसतना आशिल्ले थंय वडकंतरा ना कृष्णाल सगळे कडेन गेलेले कडेन कृष्णाल देवस्थान आमकां मेळटाची आणि कृष्णाल भक्ती पुर्तुकून आता ते वाटून चड उरता तशें करून म्हाका इंट्रस्ट बघता येईल कसं म्हणाली मूज जाताना अम्माल कसी नेकलो ताणें बूक केलें सान बूक धा वर्स म्हणजे हें एक लायन वाचता आशिल्लो तातूंत हें नाशिल्लें तातूंत मोटिवेशन इज फ्रॉम दॅट बुक कृष्णाले कॉन्शियसनेस पुढे आशिल्ले ते वाडूच चड जालेले तुमगेले दोगाल मितीन चड आतां तुमकां कितली ऑपॉर्च्युनिटी मेळटा गोल्डन ऑपॉर्च्युनिटी हरे कृष्णा पचे बापा धन्यवाद अनुग्रह दिलेला आमकां भारी भारी खुशी जाता सांगितला का खुशी जणांक भारी संतोष आणि एक मेळ्ळा म्हणजे थँक्यू धन्यवाद हरे कृष्ण ओके हरे कृष्णा हरे कृष्णा नेक्स्ट कीर्तन सांगूक राधिका भक्तीन राधिका येता आसा ताजे फुडें एक अनाउन्समेंट करता
हावा 10 तारीखेक श्रीला भक्ती सिद्धांत सरस्वती ठाकूरांगेले आविर्भाव दिवस त्या विषयावैरी आमकां सेशन काडूं येता सांची हिज ग्रेस विजय गोविंद प्रभुजी आणि 11 तारीखेक शेनवारा 7:30 गंटेक वेदिक हिरोइन्स सिरीज स्टार्ट जाता तांतू जाह्नव देवी म्हणले विषयारे उल्लेख येतांची हर ग्रेस जननी माताजी फेब्रुवारी 17 तारीख शुक्रारा संपूर्ण भगवद्गीता पारायण असं त्या दिवस एकादशी संपूर्ण भगवद्गीता पारायणाक नाव दियाची कोणे बुक करणे मस्त स्लॉट्स बाकी असा तंतो नाव दियाची भारती पै माताजी विद्या पै माताजी नाव आहे माया माताजी लगी नाव दियांची एक एकादशी दिवस भगवद्गीतेचे कृष्णान सांगिले श्लोकांत कृष्णाले तोंडा सुकून येईल उत्तर अर्जुनाक कृष्णान सांगिले उपदेशांतुले एक श्लोक पुणे आमकां सांगू जेवचे एक व्हडले भाग्या विषय ते देखून भगवद्गीतेचे पारायणांतू सकडे भागी जयांची निमगून घेता असं आणि प्रति सोमारा बुधवारा आणि गुरुवारा भगवद्गीता ऍज इट इज म्हणून सुबोधिनी सिरीज सेशन्स जाता असं तांतूय सकडांनी भागी जावका ते प्रति सोमारा बुधवारा शुक्रारा संजे 8:15 8:15 तुकून स्टार्ट जाता 9:30 9:45 ताई चलता तांतू सकडांनी भागी जावका आणि नेक्स्ट वैष्णव भजन चेरडुवाल खातीर फॉर किड्स 23rd येता फेब्रुवारी आणि 15 दिसांना म्हळ्यार फेब्रुवारी 23rd वैष्णव भजन येता असं गुरुवारा तांतू चेरडुवानी तुमगे चेरडुवांक आता व्हडल्यांगे जाता असं तेन्ना तुमगे चेरडुवांक भागी जावच्याक तुम्ही सांगू का आणि तुम्ही तांकां भागी करची जबाबदारी तुम्ही काण घेवका जाल्यार मात चेरडुवांक भागी जेवचे जाता सो रिक्वेस्ट करता असं की नेक्स्ट एपिसोडांतूय सेक्शनांतूय तुम्ही सकडांनी भागी जावका म्हणून सांगून आता भक्ती विनोद ठाकूर हांनी रचन केलेले दयाल निताय चैतन्य बोले नाचे रे अमार मन म्हणले कीर्तन सांगू येता असं राधिका भक्तीन राधिका अंतू भक्ती विनोद ठाकूर अशी सांगता की दयाल निताय चैतन्य म्हणून सांगताची मिगेल मन खुशीने नंता अस मिगेल मन मस्त खुशीन नंता अस नित्यानंद प्रभूले म्हणजे एक दयानिधी आमका विंगड खई मेळना जगायनी मदाय हन्नी तांका कितली कष्ट दिल्यारी वै तांगेल वैरी दय करता केदन तुगेल पाप कर्म सरता तेदना तुका देवाल अनुग्रह मिळता जलारी चैतन्य महाप्रभू आणि नित्यानंद प्रभूले विषय तशिने एक पंत तुका कृष्ण नामाची रुची लागली वे अभ्यासार पडली वे सगळे संसार बंधना सुकून पार जाता कडे चरणारी सांगताच की भक्ती विनोद ठाकूर अशी म्हणतात की कृष्ण नामामृतानी भवसागर सुलभार पार करियत कृष्ण प्रज्ञे नत्तिले जन्म व्यर्थ अंत्यकालार तुका सुंदर वृंदावन आशिले राधा आणि श्यामाले दिव्य दर्शन मिळता जलारी तक्का देवाले दय जावका म्हणून सांगून सांगता सांज हे कीर्तन सांगू येता सत राधिका हरे कृष्ण राधिका स्वागत हरे कृष्ण हरे कृष्ण दयाल निताय चैतन्य बोले नाचे अमर मन दयाल निताय चैतन्य बोले नाचे अमर मन नाचे अमर मन नाचे अमर मन नाचे अमर मन दयाल निताय चैतन्य बोले नाच अमर मन दयाल निताय चैतन्य बोले नाच अमर मन दयाल तो नाई है दयाल तो नाई है
आके प्रेम दे, दयाल तो नाही है और अपराध दूरे जाबे, पावे प्रेमदान जाबे, पावे प्रेमदान। दयालिताय चैतन्य बोले ना আমার মান, দয়ালিতায় চৈতন্য বলে না আমার মান, নাচে আমার মান, নাচে আমার মান, নাচে আমার মান, নাচে আমার মান, দয়ালিতায় চৈতন্য বলে না আমার মান, দয়ালিতায় চৈতন্য বলে নাচে আমার মান। विचार तो नहीं है, विचार तो नहीं है, ओ नामे अपराध, विचार तो नहीं है, ओ नामे अपराध, विचार तो नहीं है, ताकोन कृष्ण नामे रुचि हबे गुचि बंधन, ताकोन कृष्ण नामे रुचि हबे गुचि बंधन। दयालिताय चैतन्य बोले नाचे আমার মান, দয়ালিতায় চৈতন্য बोले नाचे আমার মান, নাচে আমার মান, নাচে আমার মান, নাচে আমার মান, নাচে আমার মান, তাই চৈতন্য बोले नाचे আমার মান, দয়ালিতায় চৈতন্য बोले नाचे আমার মান। अनुराग तो हाबे है, अनुराग तो हाबे है, नामे अनुराग तो हाबे है, कृष्ण नामे अनुराग तो हाबे है, तपोन अनायास सफल हाबे जीवेरा जीवन, तपोन अनायास सफल हाबे जीवेरा जीवन, तपोन अनायास सफल हाबे जीवेरा जीवन, तपोन अनायास सफल हाबे जीवेरा जीवन। दयालिताय चैतन्य बोले नाचे আমার মান, দয়ালিতায় চৈতন্য बोले नाचे আমার মান, নাচে আমার মান, নাচে আমার মান, নাচে আমার মান, নাচে আমার মান, দয়ালিতায় চৈতন্য बोले नाचे আমার মান, দয়ালিতায় চৈতন্য बोले नाचे আমার মান। जीवन तो मिच्छे है, जीवन तो मिच्छे है, कृष्ण रति बिना, जीवन तो मिच्छे है, कृष्ण रति बिना, जीवन तो मिच्छे है, ऐसे वृंदावने राधा श्यामेर पावे दर्शन, ऐसे वृंदावने राधा श्यामेर पावे दर्शन। गौर कृपा हाले है, गौर कृपा हाले है, गौर कृपा हाले है, गौर कृपा हाले है, गौर कृपा, गौर कृपा हाले है। दयालिताय चैतन्य बोले नाचे আমার মান, দয়ালিতায় চৈতন্য बोले नाचे আমার মান, নাচে আমার মান, নাচে আমার মান, নাচে আমার মান, নাচে আমার মান, দয়ালিতায় চৈতন্য बोले नाचे আমার মান, দয়ালিতায় চৈতন্য बोले नाचे আমার মান। নিতাই গৌরাঙ্গ জয়, নিতাই গৌরাঙ্গ, নিতাই গৌরাঙ্গ জয়, নিতাই গৌরাঙ্গ, নিতাই গৌরাঙ্গ জয়, নিতাই গৌরাঙ্গ, নিতাই গৌরাঙ্গ জয়, নিতাই গৌরাঙ্গ। जय सच्चिनंदन, जय सच्चिनंदन, जय सच्चिनंदन, जय सच्चिनंदन, जय सच्चिनंदन,
जय सच्चिनंदन सच्चिनंदन जय सच्चिनंदन जय सच्चिनंदन गौर हरि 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 बोल हरि बोल हरि बोल गौर हरि बोल जय गौर हरि बोल हरि बोल हरि बोल जय गौर हरि बोल चैतन्य महाप्रभु की जय। हरे कृष्ण हरे कृष्णा। हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल. फॅन्टॅस्टिक, सुपर जला. बारी लाईक जला. क्रिकेट अंत कशी लास्ट एक बॉलाक 5 रन जाव का लास्ट बॅट्समॅन येऊन एक 6 मारला ते खेळ विंजत की त्या रीती आजी हे 8 कीर्तन ज्याला 7 कीर्तन एका पशी एक लायक करून सकडाने म्हणला सांगोक वर्ड्स हांव खंय सुकून सोदून हाडचे म्हणून आलोचन करता आसा ताजे पशी सुपर जाला प्रभुजी नाही चंकर म्हणला सकडाने ज्याला ह्या पद आमतून नुतची नंचुया म्हणून दिसली तिथल्या नित्यानंद प्रभू त्या आनंदारी कशी जगता ते एक फिलिंग मना आयले बद्दलची फ्रॉम हार्ट बॉटम ऑफ द हार्ट हांव सांगता आसा भारी लायक जाला खुशी जाले. राधिका हरे कृष्णा मस्त मस्त धन्यवाद. स्पेशली आज प्रभुजी एंड फॅमिलीक सांगता आसा तुम्ही आमकां लायक एक कृष्ण रथामृताचे एक लायक एक अवतरण रसदूट आमकां दिले लायक एक पार्टी दिले तुम्ही त्या एक जणांनी मेळून मस्त